आपला आजचा मेनू आहे पिवळ्या बटाट्याची भाजी. व्हिडिओ संपूर्ण पहा. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप संपूर्ण रेसिपी सोप्या पद्धतीने सांगितली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. बटाटे, मोहरी, जिरे, हिंग, अद्रक आणि लसूण, कढीपत्ता, हळद, मीठ, एक कांदा, 7-8 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आता आपण गॅस पेटवून घेऊ. कुकरमध्ये बटाटे शिजवून घेऊयात. आता बटाट्यासाठी लागणारे मिरची, मीठ आणि जिरे, अद्रक, लसूण वाटून घेऊया. आता 2 कांदे कापून घेऊ. कांदा खूप पण बारीक चिरायचा नाही. बटाटे सोलून घेऊयात. बटाटे चांगले शिजवून घ्यायचे. पदार्थ तोच पण रेसिपी नवीन. आता गॅस पेटवून घेऊ. कढई ठेवू. भाजी करून घेऊया. तेल टाकून घेऊया. तेल खूप पण तापू नका, नाहीतर भाजी आणि फोडणीही जळते. आता 1 छोटा चमचा मोहरी टाकू. थोडेसे जिरे. जिरे मोहरी चांगली तडतडून द्यायची. कढीपत्ता टाकूया. आता वाटलेला मसाला आपण त्यात टाकून घेऊ. चांगला हलवून घ्यायचा. थोडेसे हिंग टाकायचे. चांगलं हलवून घ्यायचे. कांदा टाकून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं. थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला की मग आपण त्याच्यात शिजलेला बटाटा टाकूया. कांदा शिजताना थोडेसे मीठ टाकायचे, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. पाच 5 मिनिटांनी हलवून घ्यायचे, म्हणजे कांदा जळू नये. हळद टाकून चांगली पुन्हा हलवून घ्यायची. तर आपण त्यात बटाटे टाकून घेऊया. बटाटे हातानेच कुस्करून घ्यायचे, भाजीला चव चांगली येते.
आता सगळे एकजीव करून घेऊया. पण आता मीठ आहे की नाही चव घेऊन पाहूया. मीठ कमी असेल तर टाकून घ्यायचे आणि खूप सारी कोथिंबीर टाकून बटाट्याची भाजी चांगली हलवून घ्यायची. कोथिंबीर असेल तर टाका, नसेल तरी चालते. थोडीशी वरून कस्तुरी मेथी टाका. बटाटा चांगला हलवून घ्यायचा. पण आता त्याच्यावर झाकण ठेवूया. थोडीशी वाफ आली की आपण झाकण काढून घेऊया. किती छान झाली आपली बटाट्याची भाजी. नक्की ट्राय करून पहा. आहे ना सोपी. रेसिपी आवडली ना, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, स्वस्त राहा.